चला आता नैवेद्यात पाणी सोडलं. काय मंत्र बिंत्र म्हटलंच होत ना. पहिले आम्ही असे व्हिडिओ कर तर मग मंडळी हा प्रसाद खायला भरपूर मजा येते आम्हाला. सेवाचाकरी केलेली याची आज मान्य करून घे. लेकरांच्या हातून काय जरी बोलण्यात चालण्यात करण्या कर्तव्यात काय चुकापराध घडले असतात तर क्षमा कर, दया राखण. सकाळपासून आता जेवतात सदान कदा उपाशीच असतं की ते जेवलं. माझ्या पाठीला उपाशी. तर आता मित्रांनो प्रत्येक जणांनी आपापलं नैवेद्य आणलेले. प्रत्येक घरातून प्रत्येक बिराडातून नैवेद्य आहेत. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे गणपतीचा 4था दिवस आणि आज गौरी मातेचं आगमन होणार आहे. आणि आमची अख्ख्या वाडीची एकच गवर असते एकाच घरात, जे आमचं देवघर आहे खाली. तर जाऊया, चला बघूया गौरी मातेचं आगमन कसं होतं, ते कशी गवर आणली जाते आणि त्याचं पूजन. उद्या त्याचं पूजन होईल, वंशे वगैरे असतात आमच्याजवळ. तर आता जाऊन बघूया आधी गौरी मातेचं आगमन कसं होतं ते. चला, सृष्टी येते, मी जातो खाली, सृष्टी येणार मागून. चला जाऊया. ज्या टेबलावर गौरी माता विराजमान होईल, टेबल पुसून घेता शैलेश, मेहनती आहे पोरगं तसं. तर आधी टेबल वगैरे एका जागेवर नेऊन ठेवतलं. तर हे आमचं देवघर आहे बघा. हे गुजराती लोक गुजरातवरून येतात खास गणपतीसाठी. हा, हे युपीचे, हे पण गुजरातीच. आणि हे असं आमचं गणपती, आमच्या देवघरातलं गणपती बघा. आणि ते बाजू गौरी माता असतली. तर थोड्या वेळात आणूया. ते आमचं देवघर. आमचं देवघर 4 व्हीलर. काका पूजा करून उठलो. आता तयारी झाली आणि आता गौरी आणूक जातो ना. काय काय घेतलं? गौरीचं मुखवटो, पडली, तळी, नैवेद्य, फुला, अगरबत्ती आणि हे काय हळद, विडो, तांब्याचं तांबियो, गौरीचा मुकुट. हा चल. हा मग मावशी सांगतली आता. चल जाऊया ना आता बावडेकडे ना. घंटा घ्यावा. हा घंटा घ्यावा जाऊ. ती बघ. तर चला जाऊया आता. आमची बावडी आता विहीर तिथून अंतले. हा ते पेटवता नाही म्हणून होय पेटवतो. तर मित्रांनो इथून आता गौरीचं आगमन होईल. ते पूजा करतले, सारवतला ना आधी. काय सारवतली? हो, सारू खोया त्याच्यात पडली ठेवायची, कणे घालू सारण झाला का. तर सारवून झाला आता. आता रांगोळी कसली भारी रांगोळी काढता. फक्त दिसा को याची काढ. बऱ्याच दिवसाची. हा म्हणून सांगतोय दिसा जाड काढ, डबल टाक, पटापट काढ, नंतर परत घाल. ते भिजतात. ती दिसत गमना ना. दिसत ना गमली नाही तर काय नाही दिसा. तर रांगोळी काढून झाली. आता मावशी पडली वगैरे ठेवतली, पूजा करतली आणि मग घेऊन जायची घरात. ते जाऊ नको पुढे. त्याच्याकडे दे थोड्या वेळ.
बघ हे बघ आता हे बघ कशी खणखणीत आवाज एकदम जागी होतली आता. जागी आता परत चलतोय म्हणता घरात येतोय तुमच्या मध्ये खणखणा. भोपळ्याचा फुल ना आता. अगरबत्ती पेटवते. आम्ही पण येऊ. मामा पैसे वाटता. मामा माका नाय. काय सांगला आम्ही पण येऊ का? ए मामा माका हा? आता बावडीची पूजा करतो. सगळी जण पूजून घेतली. तर गौरी मातेचं आगमन झालं. आसन दिसत चालूच होत नाही. नको नको बघ बघ सरळ ठेव. पुढे ठेव जरा तो. चल आता उद्या पूजा करायची ना नेसवायची वगैरे. आता पण पूजा करतले. आता काकी पूजा आज पण नैवेद्य दाखवायचो. आम्ही दाखवतो. हा म्हणजे इथे हा आणि उद्या सगळी आम्ही उद्याच दाखवूया. चालत चला तर आता उद्या भेटाया डायरेक्ट गौरी पूजन. उद्या म्हणजे होय असे. हा आमचं तर असं असतं सांगायची पद्धत. आज आहे गौरी पूजनाचा दिवस. काल आपण बघितलं गौरी मातेचं आगमन कसं होतंय ते. तर आता आज पूजनाचा दिवस आहे आणि आज गौरी मातेला साडी वगैरे नेसवणार. तर ती कशी नेसवतात ती बघूया. काका तयारी करतोय तर आपण जाऊन बघूया. चला आता साडी नेसव सुरुवात झाली आहे.
तर आता काही विचारूचा आणि विचारूचा काल विचारून झाला, आता ही साडी नेसवतात कशी तीच बघूची आहे. आणि साडी 9 वारी आहे नाही? नाही 9 वारी, 9 वारी साडी. आमची गौरी 9 वारी साडी नेसता. तर मित्रांनो, आपली गौरी माता आता नेसून बिसून रेडी आहे, दागिने वगैरे घालून. आता पूजन जसनान काय रांगोळी काय हे काढल्यान काय आपली मेहंदी तिकडे जा. त्याला मस्तपैकी असं नेसली आहे. आता काका ठेवूया काय तिथे? चला जागेवर ठेवूया. ए तपेलो उचल. आपल्या जागेवरती विराजमान झाली. परफेक्ट, एकदम परफेक्ट. ते जेवणाची पण जोरदार तयारी चालू आहे. मावशीने पुरिया करतात आणि हे आता काकाने पूजा करतील. आता थोड्या वेळान सगळे जमतील, पूजेची तयारी करता. बघा, आणि ही आजच्या दिवसासाठी त्याचा खूप महत्व असतं. काका विचारूया, काका काय कारण की भोपळ्याच्याच फुलाची माळ घालतात? माका सांगा ती. ज्या वेळा तिनं अट्टाहार धरल्या ह्या हिरव्यागार व वनस्पतीत नटलेल्या फळा फुलांनी. अच्छा, समाज त्यासाठी मी कांद्याची फुला पाना, अच्छा कांद्याची पाना, तवशिलीची पाना, अच्छा ती औषध वापरतात. आवडतो ह्या म्हणजे हिरवेगार वनस्पती नटलेली जी ह्या म्हणून तुका कांद्याची, तवशीची, भोपळ्याची अशा प्रकारची ती पाना वापर, पाना फुला वापरतात. आणि करडा भरडा त्याच्यावरचं अन्न म्हणजे तुझे कुळदाची डाळ, अच्छा शेंगदाणे, चणे, असे जे वस्तू म्हणजे का करडा भरडा म्हणतो आपण. अच्छा, ज्या वेळा ताजा आपण ह्या आता औषध वापरलेला होता ना. वर्ष खोबरा, करांदो खोबरा, ते कुळीत. अच्छा, हा म्हणजे ही त्याची आवड. तिनं अवतार जो महागौरी 8व्या रूपचा तिनं घेतल्या, महागौरी काय ह्या अच्छा गौर. ओके, काकान आजच मला कळला की त्याच्या आधी कधी विचारूच हेच इला नाही की का घालतात. अनंत नाव रूपा नटलेली अनेक तिनं रूपा घेतलेली असं. अच्छा, प्रत्येक वेळोवेळी. तर मित्रांनो, काकान याबद्दलची पण माहिती दिली ना आपल्याक. आणि आता याच्यानंतर पूजा करायची ना. ओके काकानू, पूजा करूया आता. हे बघा, आमचे पण झाले भरून घरातले. हे बघा औषध भरले नाही आता खाली घेऊन जायचे गौरीजवळ. भरलं तू भरलं यांनी भरलंय म्हणता. आता सृष्टीने आपलं औषध घेतलं ना आणि आता आम्ही चाललो गौरीकडे. चल जाऊया. ओके चल, चला. बाबून ठेवलेला आहे नाही पोचतो हात पायाकात लाव. होय, एक एक येतील ती ओटी भरून घेतील आणि मोबाईल त्यांना बसाक जागा ठेवलेली हा. आत पोचना नाही तर उंच होय होता ना.
बघा सगळ्यांचे वंशे इथे आहेत. आत्ता सगळ्यांचे वंशे इले आहेत आता हे बघा. आणि सगळी आता बसली आहेत पूजा करून ओटी भरून आणि बाकीची लाईनीत उभी आहेत ओटी भरतात. ही कोणतरी विचारता यूट्यूबवर टाकणार आहे काय ही बघ काकी विचारता. होय होय थँक्यू. हे जे नवीन वंश आहेत त्यांच्याकडून पैसे घेतात हे बघा. भेट वस्तू देतात. दाखव रे झाले. स्क्रीनशॉट घेऊन ठेव. स्क्रीनशॉट हे किती हे पाठव. किती पाठवता. 1,000. अरे झाले सेवा चाकरी केलेली आहे ती आज मान्य करून घे. लेकरांच्या हातून काय जरी बोलण्यात चालण्यात करण्या कर्तव्यात काय चुकापराध घडले असतात तर क्षमा कर, दया राखण खरी कर. त्याचप्रमाणे आज सुवासिनी तुझी जी काय ओटी पान भरून खाना नाला भरा येता शक्ती जी काय सेवा चाकरी केलेली असा ती आज मान्य करून घेऊन पावन करून घेव. आतापर्यंत जसं सांभाळ केलं तसं सांभाळ कर. तू आज त्यांच्या सौभाग्याचं सांभाळ कर. आज तू ज्याप्रमाणे इलं जशी तुका आणलेली आज तुका बसवून आज जी काय सेवा चाकरी केलेली आहे वेळी वगैरे ती मान्य करून घे. हे जी भरत करून शहरात सवयचे मिळवून दे. 1 म्हणजे 21, 1चे 21, 5चे 25 कर. अशा तरी तुका हाक देतो आम्ही आज्ञा तू सुज्ञानपर्यंत तू आज आमचा शब्द मानून आतापर्यंत सांभाळ कर. हे ती भरायचा कर. जी काय लाकडा बाहेर आज परदेशात असत ते तू सांभाळ कर. अशा हात देतो हात उघडून याची राखण दे याची भरायचा करवा. चला तर गाराणा घालून झाला. चल चल ये आता नवीन वंशावले किशात नाही राहणार माझ्याकडे दे मग. लोकांनी येतानाच नैवेद्य पण आणून ठेवलेले ते बघा. हे गौरीचे नैवेद्य आणि या रूममध्ये लेडीज अलाउड नाही. आपण आजच्या दिवशी सगळी बायका येऊ शकतात. आमचा आकार हा आणि आजच्या दिवशी सगळी लोक इथे येऊन दर्शन घेतात. बाहेर सगळेजण थांबलेत. तिघेजण नवीन वंशवाले. हे नवीन वंश आले ना. नवीन वंशवाल्यांचं पहिलं मान. थांब हां ठेव सारख्या ठेवा. हे नवीन वंशवाले आणि यांचं पहिलं मान.
चल आधी नवीन औषध आपापल्या भावाकडे देवाडी पाया पडा. आणि मग बघी त्यांच्या घरी घ्या. एका एका देवा ना काय नको करू. थांबा. आता हे गर्दी करतो ती. ओके. काय सांगता? हे आता आपल्या ह्या देवा वस्तू देवा आपले हा आता ठेवायचा चल प्रसाद असं जरा हे काय ते वस्तू ठेवा. हे शैलेश. हे सुयोग ठेवलं ना कायदा. हा या जागेत औषध घेणारे उभे राहतात सगळे आणि यावर्षी सगळे खाली उभे राहिले फळ्यात. जागा पूर्ण नाही, भरपूर जण झाले बघा. इथे येऊन पहिले पाया पडतील आणि त्याच्यानंतर प्रत्येकाच्या हातीत औषध देत जातील आणि जो औषध घेणार तो काही नाही काय औषधात पैसे टाकतो. ओमकार भरपूर भूक लागली म्हणता. लवकर लवकर हे पाऊल ठेवल्यापासून त्याचा तास चालू आहे. माका भूक लागली, माका भूक लागली, भूक लागली. टाइम किती झाला भूक लागली. अरे जरा नाश्ता करून यायचा होता ना. बघायचं ना आधी पहिले. काय झालंय
हॅलो ते जेवणार ना किंवा लाज नाही कसं बसून जेवता बघा बघ सकाळपासून काल रात्री सकाळपासून आता जेवता जेवतात. साधारण कदा उपाशीच असतं किती जेवलं माझ्या पाठीला उपाशी हा. तर पहिले आम्ही असे जो व्हिडिओ कर तर मग मंडळी हा प्रसाद खायला भरपूर मजा येते आम्हाला. ह्या प्रसादाला ना सर्व लोक धावतात इकडे इकडे काजूगर उचलतात फक्त. मालवणीत बोललं असतं तरी चाललं असतं कळलं असतं त्यांना भाषाच बोलायची काय गरज नाही होती मालवणीत म्हणजे खूपच हे बघा हे असे काजूगर गावतात ते सगळेजण काजूगर खाऊ धावतं. एसटी ड्रायव्हर हा मालवण एसटी डेपोत. मित्रांनो गौरी पूजन झाला वंश वगैरेचा कार्यक्रम झालं. आता संध्याकाळी भजनं असतील आणि बायकांचे फुगडे असतील भजनं झाल्यावर. पण तो फुगड्याचं व्हिडिओ आणि भजनाचं शक्य झाला तर आपण दुसरं पार्ट बनवूया कारण व्हिडिओ भरपूर मोठं झालं. तर आमच्याकडे अशा प्रकारे सगळे मिळून गौरी पूजन करतात. आपण गौरी विसर्जन आणि रात्री फुगड्याचं व्हिडिओ एक वेगळं बनवूया. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते सगळं बघूया. तर चला बाय बाय. आम्ही पण आता घरी गेलो.